केस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। जालना जिल्ह्यातील अंतरवली सराटी गावात मराठा आरक्षणासाठी उपोषण करणाऱ्या आंदोलकांवर 2 दिवसांपूर्वी पोलिसांनी लाठीचार्ज केल्याची घटना घडली आहे। या घटनेचे पडसाद राज्यभरात उमटण्यास सुरुवात झाली आहे। त्या पार्श्वभूमीवर सकल मराठा समाज इन्सुलीच्या वतीने इन्सुली इथं राज्य सरकारच्या निषेधार्थ आंदोलन करण्यात आलंय। मराठा आरक्षणासाठी उपोषण करणाऱ्या आंदोलकांवर 2 दिवसांपूर्वी पोलिसांनी लाठीचार्ज केल्याची घटना घडली। या घटनेचे पडसाद राज्यभरात उमटण्यास सुरुवात झाली आहे। त्या पार्श्वभूमीवर सकल मराठा समाज इन्सुलीच्या वतीने इन्सुली इथं राज्य सरकारच्या निषेधार्थ आंदोलन करण्यात आलं। यावेळी राज्य सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आल्या। यावेळी मराठा समाज सावंतवाडी तालुकाध्यक्ष सीताराम गावडे, बांधा अध्यक्ष बाळू सावंत, इन्सुली अध्यक्ष नितीन राऊळ, सचिव सूर्या पालव, दिलीप कोठावळे, विनोद गावकर, कास सरपंच प्रवीण पंडित, आकाश मिशाळ, विलास जाधव, सचिन पालव, महादेव सावंत, आपा आमडोसकर, संदीप कोठावळे, किरण गावडे, नानू कांसे, अमित सावंत, प्रदीप कोठावळे, मनोहर गावकर, शुभम मुळीक, सुरेंद्र कोठावळे, विजय गावकर, प्रल्हाद सावंत, उल्हास सावंत, गजेंद्र कोठावळे, शिवा सावंत, दिनेश मुळीक, प्रथमेश सावंत, अनाजी देसाई आदींसह सकल मराठा समाज बांधव उपस्थित होते। यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी बांधा पोलीस देखील तैनात होते। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।